नमस्कार, तुम्हाला खोकला झालाय, तुमच्यासाठी एक घरगुती सिरप आपण तयार केलेला आहे। या सिरपचं जर आपण सेवन जर केलं तर आपला जो खोकला आहे तो 5 मिनिटांमध्ये बंद होणार आहे। 5 मिनिटांमध्ये खोकला बंद करणारे हे औषध नेमकं कसं बनवलं, याच्यामध्ये कोणते घटक आहेत हे सविस्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुमच्या लक्षात येईल। चला तर आता आपण कृतीला सुरुवात करूया। आपण या ठिकाणी 2 घटक घेतलेले आहेत। हे आहे लिंबू, लिंबाला आपण लेमन म्हणतो। याच्यामध्ये व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असतात आणि व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणात असल्यामुळेच आपली जी प्रतिकारशक्ती आहे ती प्रतिकारशक्ती कैक पटीने वाढत असते। याच्यामध्ये फ्लेवोनॉइड, पोटॅशियम खूप मोठ्या प्रमाणात असतं आणि त्याच्यामुळे जर आपल्याला सर्दी झाली असेल, आपल्या घशामध्ये जर खवखव असेल, आपल्याला जर खोकला येत असेल, त्याच्यासाठी आपण ह्या लिंबाचा सहजासहजी उपयोग करू शकतो। दुसरा जो घटक आहे तो म्हणजेच मध आहे। आपण याला हनी म्हणतो आहे। घशामधलं जे इन्फेक्शन असेल, घशामध्ये खवखवा असेल, ती दुरुस्त करण्याची क्षमता याच्यामध्ये असते। जास्त वेळ न दवडता आपण चला कृतीला सुरुवात करूया। लिंबू कट करून घेऊया आणि त्याचा ज्यूस काढूया। या ठिकाणी एक आपण बाउल घेतलेला आहे आणि त्या बाउलमध्ये आपण लिंबाचा ज्यूस या ठिकाणी काढत आहोत। आपण लिंबाचा रस याच्यामध्ये काढलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण थोडासा मध मिक्स करणार आहोत। हे जे मिश्रण आहे आपण ते व्यवस्थित स्टर करून घेऊया। एक काळजी याच्यामध्ये अशी घ्यायची आहे की आपण जे मिश्रण जे आहे, लिंबू जे आहे ते फ्रीजमधून काढलेलं असेल तर आपण अर्ध्या ते 1 तासानंतर वापरायचे, थंड आपण वापरायचं नाही। याचा आपण अर्धा चमचा आपण एक वेळेस आपण वापरू शकतो आणि लहान मुलांसाठी आपण पाव चमचा आपण याच्यामध्ये वापरू शकतो। असं जर आपण 3 दिवस जर याचं जर सेवन केलं तर आपल्याला जर कोणताही खोकला असेल, सर्दी असेल, आपल्या घशामध्ये खवखव होत असेल, ते सर्व दुरुस्त करण्याचं कार्य हे लिंबू आणि आपलं जे मधाचं जे औषध आहे, सिरप जे आहे ते सिरप करणार आहे। अत्यंत सहजासहजी आपण हा उपाय करू शकतो। कोणीही, कितीही गरीबातली गरीब व्यक्ती हा उपाय करू शकतो। हे जे मिश्रण आहे ते मिश्रणाचं सेवन करताना आपण अर्धा तास काही खायचं नाही आणि हे मिश्रणाचं सेवन केल्यानंतर पाणी तर अजिबात प्यायचं नाही। अर्धा तास तुम्ही काहीही खाऊ नका, काहीही पिऊ नका। याचा नक्कीच तुम्हाला बेस्ट रिझल्ट मिळणार आहे। 3 दिवसामध्ये आपला खोकला निघून जाणार आहे। बेस्ट रिझल्टसाठी आपण 7 दिवस जर ह्याचं जर सेवन जर केलं तर त्याच्यासोबत आपली प्रतिकारशक्ती वाढणार आहे, आपली पचनक्रिया सुधारणार आहे। आपल्याला जर कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम असेल, आपले व्हेरी फॅट्स असतील, आपलं वजन कमी करायचं असेल तरीसुद्धा हे जे कार्य आहे हे कार्य याच्यामधून सहजगत्या घडणार आहे। मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा। तसेच आमचं चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या। नवीन विषयाचं आपण भेटू, तोपर्यंत टेक केअर।